नमस्कार. आज मी एक खूपच सेन्सिबल टॉपिक घेऊन आज तुमच्यासमोर आले. टेन्शन आल्यावर आपण काय करायचं? टेन्शन हा जो वर्ड आहे तो तर तुमच्या सगळ्यांचा अगदी जवळचा असेल. सगळ्यांना ते माहीत आहे. त्यामुळे मी टेन्शन याची काही वेगळी डेफिनेशन सांगत नाही. त्याचा डेफिनेशनपासून जर आपण सुरुवात केली तर त्याच्या डेफिनेशन हा खूप वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. हे तर तुम्हाला माहीत आहे. तर फक्त ते टेन्शन हा शब्द आपल्याला माहीत आहे, पण ते का येतं, कोण घेतं, कशामुळे येतं हे आपल्याला पटकन लक्षात येत नाही. आजकालची तर लहान मुलं पण म्हणतात, नो मम्मा मला खूप टेन्शन आले. माझी लहान मुलगी आहे, ती पण मला म्हणते कधी कधी, मम्मा मला इकडे जाऊ देऊ नको, मी इकडे जाणार नाही, मला आज खूप टेन्शन आले. तर सगळ्यांच्याच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच तोंडामध्ये हा शब्द असतो की टेन्शन. पण हे टेन्शन का येतं, कधी येतं आणि कशामुळे येते याचा विचार मात्र कोण डीपली जाऊन करत नाही. तर मी त्या टेन्शन या शब्दावर मी थोडेसे तुमच्याशी आज गप्पा मारणार आहे. टेन्शनमध्ये नक्की काय असतं? टेन्शन म्हणजे एखाद्याने आपल्याला दिलेलं उत्तर आणि त्याचा आपण केलेला विचार ह्या दोन्हीचा मेळ म्हणजे ते असतं, ते टेन्शन असतं. मग ते का घ्यावं? जरी असलं तर मग ते कोणी घ्यावं? सपोज जाता जाता जरी कोण एखादं आपल्याला एखादी न्यूज सांगून गेलं तर आपण काय म्हणतो की त्याने मला हे सांगितलं म्हणून मला टेन्शन आले. अरे पण त्याचं महत्त्व काय आहे? ते आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे का? त्यामुळे आपल्या लाईफमध्ये काही इम्पॉर्टन्स होणार आहे का, काही निगेटिव्हिटी येणार आहे का, ते अगोदर विचार करा ना. जरी नसलं तरी सुद्धा तुम्ही त्याला ते लेबल का लावून टाकता टेन्शन म्हणून? ॲक्च्युली काय होतं, टेन्शन हा शब्द जेव्हा आपण तोंडात घेतो त्यामुळे एक 20% आपल्या बॉडीमध्ये त्याचं जे रेज असतात ते पसरायला सुरुवात होत असते. पण तसं न विचार करता मेन म्हणजे आपण टेन्शन हा शब्द आपल्या डिक्शनरीतून काढून टाकला पाहिजे. कशाचं टेन्शन? जगामध्ये लाखो करोडो असे व्यक्तीज आहेत की त्यांनाही टेन्शन असतात. पण मला त्या लाखो करोडो व्यक्तींसारखं नाही बनायचं. मला सगळ्यांपेक्षा वेगळं काहीतरी करायचं आहे. एखादं मोठं संकट आलेलं आहे, एखादं मोठं नुकसान झालेलं आहे, तर ते नुकसान आहे, आज किंवा उद्या ते भरून निघल. पण आपण आपल्या माइंडमध्ये जर असा टेन्शन हा शब्द जर आपण ठेवला तर त्यातून आपण कधीच बाहेर पडत नाही. त्याच्यावरती आपल्याला निगेटिव्हिटीचं जे काही ओझर आहे, जे काही निगेटिव्हिटीचा जो पडदा आहे ते पडदे वाढत जातात. त्यामुळे साध्य तर काहीच होत नाही, फक्त आपल्याला त्याचे जे बॅड बेनिफिट आहेत ते मिळायला सुरुवात होतात. त्यामुळे आपण कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नाही. जे आपल्या स्वभावामध्ये ॲक्च्युली जे काही थिंग्स आहेत, ज्या गोष्टी आहेत, ते फक्त आपण कायम पॉझिटिव्ह गोष्टींचा विचार करायचा, पॉझिटिव्ह गोष्टींची थिंकिंग करायचे की जेणेकरून आपल्याला टेन्शन हा शब्द आपल्या माइंडमध्ये कधीच येणार नाही. असा फक्त आपण ॲक्टिव्हिटीज करत राहायच्या. आपण आपले जो काही ॲक्टिव्हिटीमध्ये जो आपला काही रोल आहे तो पॉझिटिव्ह द्यायचा. हे जर आपण अशा ज्या डेली रुटीनचे जे काही रूल्स आहेत, रेग्युलेशन आहेत, ते जे आपण स्वतःलाच जे लावून घेतलेले आहेत ते जर फॉलो केले तर आय एम शुअर की तुम्ही टेन्शन हा वर्ड तुम्ही विसरूनच जाल. तर कोणीही कसलंच टेन्शन घेऊ नका. आपण सगळे जे आहेत ते सगळ्यांना टेन्शन आहे, पण त्या गोष्टीला टेन्शन असा शब्द न देता ती एक माझी जबाबदारी आहे, ती एक माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, ते मानून आपण त्या गोष्टीला फेस करायचं आहे. तर माझं फक्त एकच सांगणं आहे की टेन्शन हा वर्ड तुम्ही अजिबात वापरू नका. जे काय आहे आपलं आयुष्य आहे ते तुम्ही छान तऱ्हेने घालवा. आजकालचं जे संकट आलेलं आहे आपल्या सगळ्यांवरती, त्यामुळे आपलं हे जे आयुष्य आहे ते आपल्याला पुन्हा मिळणार नाही. आपल्या जे लाईफचं जे
इम्पॉर्टन्स आहे हे आत्ता आपल्याला समजायला लागले. त्यामुळे खूप छान राहा, सगळ्यांनी आनंदाने राहा आणि मेन पॉझिटिव्हिटी ठेवा. आपल्या सगळ्यांकडे पॉझिटिव्हिटी असणे हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे सगळ्यांनी आनंदी राहा, मस्त राहा आणि माझ्या व्हिडिओला खूप सारे लाईक करत राहा. थँक्यू.